आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सावंतवाडीत शनिवारी रात्री उशिरा अवकाळी पावसानं धुमशान घातलं. शिमगोत्सवात अवकाळी पाऊस आल्यानं ग्रामस्थांनी भिजत रोंबाट मारलं. शिमगोत्सवात आलेल्या अवकाळी पावसाचा आंबोलीच्या नागरिकांनी आनंद लुटला. तालुक्यातही सर्वच भागात अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.